ठीक आहे. तर आपण या 9व्या अध्यायामध्ये ज्या भक्ती मार्गावरती आपण बघितलेलं आहे, मग त्याच भक्ती मार्गावरचीच कनेक्टेड आपल्याला पुढे जायचं आहे, की ज्या भगवंतांच्या विभूती आपण जाणणार आहोत. विभूती म्हणजे काय हो? विभूती म्हणजे कुणाला माहिती आहे विभूती म्हणजे काय? विभूतीचा अर्थ काय जाणू शकता तुम्ही? चॅटमध्ये उत्तरं द्या मला. विभूती म्हणजे काय जाणू शकता तुम्ही? नाही? विभूती म्हणजे संपत्ती. अगदी बरोबर माताजी. खूप सुंदर. ऐश्वर्य, संपत्ती अगदी बरोबर. विभूती म्हणजे आपण कधी-कधी बघा, की ज्या ज्या अंगारा लावतो कपाळाला त्याला विभूती म्हटलं जातं. तसं हे विभूती म्हणजे इथे ऐश्वर्य, परमार्थाचं बघा तुमच्या समोरच आहे. परमार्थाचे ऐश्वर्य असे भगवंतांच्या विभूती आपल्याला या 10व्या अध्यायातनं जाणायच्या आहेत. आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. आणि हे जगन्नाथपुरीच्या मूर्ती आहेत सगळ्या, की प्रत्यक्ष भगवंत आहेत, बलराम आहेत आणि सुभद्रा बहीण आहे त्यांची अशा या जगन्नाथपुरीच्या सगळ्या मूर्ती आहेत. त्याचंही दर्शन घेऊया आपण, नमस्कार करूया. आणि आता या विभूतींना आपल्याला जाणायचंय. हा विभूती म्हणजे कसल्या आहेत? तर भगवंतांपासून मग हा उगम बघा, की जसं भगवंतांनी आधी सांगितलंय, की या सृष्टीचा उगम भगवंतांपासून आहे आणि तसं भगवंतांना कोणी जाणलंय मग जन्म कर्मच मे दिव्यम. मग या भगवंतांना भगवंत सगळ्याचा उगम आहेत, पण भगवंत सगळ्यांना माहिती आहेत का? मग ज्या देवी देवता सुद्धा आसुसलेल्या होत्या भगवंतांचं दर्शन आणि त्यांना आशीर्वाद, की जेव्हा देवकी मातेच्या पोटामध्ये भगवंत होते गर्भामध्ये, तेव्हा अक्षरशः त्या दालनामध्ये सर्व देवी देवता जमा झालेल्या होत्या. कारण ते दुर्मिळ रूप भगवंतांचं देवी देवतांना सुद्धा बघायचं होतं आणि त्यांना ऋषीगणांनी सुद्धा त्यांना जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या चतुश्लोकी गीतेला आज आपण जाणणार आहोत इथे, की ज्याच्यामध्ये आपल्याला संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन या 3 गुणांचं, 3 गोष्टींचं आपल्याला ज्ञान घ्यायचंय. आणि कुठेतरी ह्याला चतुश्लोकी गीता असं म्हटलं या 10व्या अध्यायामध्ये, ज्याच्यामध्ये जसं आपण दुसऱ्या अध्यायात गीतेचं सार जाणतो, तसं या चतुश्लोकी गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी गीतेचं सार सांगितलंय. मग अर्जुनाला सगळं पटलं, इथेच गीता थांबली असती हो. 10व्या अध्यायामध्येच भगवद्गीता थांबली असती, कारण अर्जुनाने सगळी कबुली दिलेली आहे. सर्व मेतरतम मन्ये, की मी सगळं तुझं मान्य केलेलं आहे आणि तू सर्वोच्च आहेस हे मी मान्य करतोय. परंतु मग असं मान्य केल्यावर सुद्धा अर्जुनाला अजूनही प्रश्न मनामध्ये आहेत, की मग मी तुला कुठे जाणू? आणि तुझ्या विभूती काय आहेत? तुझ्या अभिव्यक्ती काय आहेत? तुझं ऐश्वर्य काय आहे? मग भगवंत सांगतायत. मग भगवंतांनी कुठलंही लादलं नाही अर्जुनावर. जेव्हा त्यांनी मान्य केलं, तेव्हा भगवंतांनी त्यांच्या ऐश्वर्याचं वर्णन नाही तर भगवंतांना कोण जाणणार आहे हो? त्यांनी स्वतःच्या तोंडातून जर त्यांच्या विभूती नाही सांगितल्या, तर भगवंतांना जाणणारं कोण आहे? कारण त्यांच्याविषयी अज्ञात आहेत सगळेजण. ज्या देवी देवता सुद्धा भगवंताला जाणू इच्छितात, ज्या ब्रह्मांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, ज्या भगवंतांचा उगम आणि जे जाणणं भगवंतांना जाणायचंय, त्या त्यांच्या विभूतीतून त्यांना जाणलेलं आहे. आणि म्हणूनच अर्जुन सांगतोय, की मला तुमच्या विभूतींचं दर्शन द्या. मला वाटतं अंजली माताजींचा नेटवर्कच इश्यू आहे. आल्या आहेत माताजी? नाही. आल्या आहेत माताजी. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. माताजी तुम्ही अनम्यूट करू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काय झालं हो ऐकू येतो प्रॉब्लेम? का? हो, हो. आवाज आला का? हो, हो. काहीतरी आवाज तुमचा इश्यू झाला का नेटवर्कचा? हा, आता आलं का ऐकू? आला. वाचा माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहू अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा मित्र असल्यामुळे तुझा हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करी, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असं हे ज्ञान, जसं हे श्रेष्ठ ज्ञान, गुह्यतम, राजगुह्य, श्रेष्ठ असं आणि याच्याही पुढे आपल्याला हे ज्ञान घेतच राहायचंय हो अजून. हा उपदेश संपत नाहीये आणि हा ज्ञानाचा खजिना भगवंतांनी खुला केलेला आहे सगळ्यांसाठी. आणि कोणासाठी? तर तू माझा प्रिय भक्त, श्रवण करणारा पहिला श्रोता अर्जुन आहे. पण ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतंय हो ते. आणि म्हणूनच हे ज्ञान मी तुला जे प्रदान करीन ते सर्व ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ आहे.
बघा हे मी म्हंटल ना तुम्हाला हीच चित्र आहे. नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही. कारण सर्व प्रकारे देवदेवतांचे आणि महर्षीचे मूळ मीच आहे. 10.3. सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, अनादी आणि सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापापासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे सुंदर चित्र आपल्याला दिसतंय, जिथे देवकी मातेच्या गर्भामध्ये तिथून भगवंत जन्म घेणार आहेत आणि तिथे देवी देवता, ज्या देवी देवता ऋषींना, महर्षींना सुद्धा भगवंत कळले नव्हते, कारण त्यांच्यामध्ये समाविष्ट होते. देवतांचा समावेश हा भगवंतांमध्ये होता आणि म्हणूनच या सगळ्याचं मूळ प्रत्यक्ष भगवंत आहेत. पण असे हे जे अजन्मा भगवंत आणि ज्यांचं कर्म आणि जन्म भगवंत सर्वजण जे दिव्य जन्म आहे ते जाणतायत, जन्माविषयी जे भगवंतांच्या जाणत आहेत ते निश्चितच भगवंतांना जाणू शकतात आणि ते निश्चितच सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वजांचे 4 महर्षी, तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती, तसेच मनु माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवर निवास करणारे हे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्या उत्पत्तीचं बघा, प्रजापतीचं मग ज्या मनूवर जबाबदारी सोपवलेली होती, की जी उत्पत्ती ब्रह्मांपासून, मग ब्रह्मांनी निर्मिती, ज्या गर्भोदकशाही विष्णूंच्या बेंबीतून जे कमळ निघालेलं आहे, त्या बेंबीच्या टोकावर प्रत्यक्ष ब्रह्मा आहेत, ज्यांना सृष्टीची निर्मिती करण्याचा आदेश दिला गेला. आणि मग ज्या दक्षाला, की ज्यांनी उत्पत्ती केली, ज्यांनी मानवजातीच्या उत्पत्तीला जे कारणीभूत होते, अशा प्रकारे या सगळ्यांना भगवंतांच्या इच्छेतून निर्माण झालेले आहेत. आणि म्हणूनच या सगळ्यांपासून मनू जे माझ्या मनापासून निर्माण होतात, माझ्यापासून उत्पन्न होतात, लोकांवरील निवास करणारे, आणि त्यांच्यापासून मग ज्या इच्छांद्वारे, मग भौतिक इच्छांद्वारे त्या सर्वांपासून ते जीव उत्पन्न होतात. अशी ही निर्मिती भगवंतांनी सांगितली. मग भगवंतांना जाणणारे कोण आहेत? एता विभूतिम योगम च मम यो वेत्ति तत्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्यांनी ही शक्ती जाणली आहे बघा, त्याला अर्च विग्रह जसं मी पूजेला त्याचा पुढे जाऊन सांगणार आहे, तसं अचिंत्य भेदाभेद, म्हणजे भगवंत आत्ता इथे जवळ आहेत तर त्यांच्या शक्तीने ते अतिशय दूर सुद्धा आहेत, की जिथे जिथे विश्वरूप दर्शन प्रत्यक्ष भगवंतांनी त्या रणांगणावर दाखवलं, तिथे सारथ्य करताना ते तिथे रणांगणावरही उपस्थित होते आणि त्यांच्याच पाठीमागे त्यांनी भगवंतांचं विश्वरूप दर्शन त्यांच्या शक्तींनी दाखवलेलं आहे. आणि अशी ही योग शक्ती भगवंतांची आहे आणि हे भगवंतांचं ऐश्वर जे आपल्याला जाणायचं आहे, ज्याच्या सूचक अभिव्यक्ती आपण जाणून घेणार आहोत, ते ऐश्वर ज्यांनी जाणलेलं आहे तोच म्हणजे ज्यांनी भगवंतांचं सामर्थ्य, भगवंतांचं ऐश्वर, जे 6 ऐश्वर आपण सामर्थ्य, सौंदर्य, त्याच्यानंतर संन्यास, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टींचं, ज्या कुठल्याही गोष्टींपासून अव्यक्त भगवंत असे आहेत. आणि अशा प्रकारे संन्यास भगवंतांनी घेतलेला आहे, सामर्थ्य आहे भगवंतांकडे श्रीमंत आहेत, भगवंतांकडे काय नाहीये, तिन्ही लोकांची संपत्ती असलेले भगवंत, की ज्यांची श्रीमंती आहे, सौंदर्याने परिपूर्ण असं मनमोहक श्यामसुंदर रूप भगवंतांचं आहे, सामर्थ्य आहे, अनेक आसुरांचा ज्यांनी नाश केलेला आहे, आणि जे संन्यास, ज्या सगळ्यापासून अलिप्त आहेत, भगवंतांवर याचा प्रभाव नाहीये कशाचाही, आणि त्यांना मोहही नाहीये कुठल्या गोष्टींचा, आणि जे कोणी हे सर्व ऐश्वर जाणत आहेत ते निश्चितच त्या भक्ती मार्गामध्ये पूर्णपणे संलग्न होतात. इथून आता आपल्याला ही चतुश्लोकी गीता जाणायची आहे बघा.
अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्तीकर्ता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण माताजी. मग ज्या भौतिक प्रकृतीचा, जसे मी सांगितलं, ही पराशक्ती जी आध्यात्मिक शक्ती आहे आणि जी अपरा कनिष्ठ शक्ती आहे, या सगळ्या जगताचा उत्पत्ती करता मी आहे. मग हा संबंध कसा प्रस्थापित होणार? या संबंध प्रस्थापित करण्यालाच आपल्याला आता जाणायचं आहे, की मग ज्या भगवान रूपावर ज्यांनी श्रद्धा केलेली आहे, जसं मी म्हटलं की श्रद्धा असेल, मग हे संबंध भगवंतांनी, प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय. एक स्त्री आणि पुरुष एकमेकांच्या बरोबर राहतात. बघा, संबंध कधी प्रस्थापित होतो, जेव्हा ती लग्न संबंधात अडकतात. आणि मग त्या लग्न संबंधानंतर त्याचं अभ्युदय, मग त्याच्या ज्या निरनिराळ्या क्रियाकलाप, जे त्याची जबाबदारी, त्या संसाराची जबाबदारी स्वीकारतात दोघंही मिळून. आणि मग त्यांचं प्रयोजन, त्यांचं ध्येय काय असतं? तर ते ध्येय हे, ती जबाबदारी पूर्णपणे यशस्वीपणे पार पाडायची आणि संतती निर्मिती ही कृष्ण भावना भावित अशी संतती निर्मिती करायची. अशा या भावभक्तीमध्ये, म्हणजे ह्या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, या संबंधाला जाणायचंय. आणि म्हणूनच जो भावभक्तीने जो भगवंतांना जाणतो आहे, जो बुद्धिमान मनुष्य भगवंतांना जाणतो आहे, तोच या भगवान रूपामध्ये, मग ज्या ब्रह्मांडांमध्ये आपण बघतो आहे, की ज्याच्यामध्ये गर्भोदकशाही विष्णू आणि त्यांच्या बेंबीतून ते कमळ निघालेलं आहे, आपण बघतोय. आणि हे जे असं आपण हे जे रूप बघतो आहे, मनमोहक असं श्याम सुंदर, त्या श्याम सुंदर रूपाशी कुठेतरी संबंध जोडला जातो. मग पुढे जाऊन आपल्याला ज्या मूर्तीपूजांविषयी जाणायचं आहे, की भगवंतांची संबंध प्रस्थापित करणं म्हणजे भगवंतांना पूर्णपणे त्यांच्या भक्तीमध्ये लीन होणं. आणि हे जे जाणतात तेच भगवंतांशी तो संबंध प्रस्थापित करू शकतात. मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात आणि त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हा प्रभुपादांचा एक व्हिडिओ बघा बरं का तुम्ही, आणि ते कसे काय सांगतायत बघा. बघा, असे हे
शुद्ध भक्त. मग ज्या भगवंताच्या प्रभुपादांबद्दल आपण आता बघितलं, की मग ज्यांनी परदेशामध्ये जाऊन बघा अनेक परदेशी की जिथे महाभारत सुद्धा माहित नव्हतं, कृष्ण कोण आहे इथपासून सांगण्यापासून तयारी होती. आणि अशा या लोकांमध्ये ही कृष्ण भावना किती उत्तम प्रकारे प्रभुपादांनी अशी समर्पित प्रस्थापित केलेली आहे. आणि म्हणूनच जे शुद्ध भक्त माझ्यामध्ये वास करतात, मग सततं कीर्तयन्तो माम, की असं संकीर्तन करून आणि माझ्या सेवेसाठी मग असे भक्त भगवंतांविषयीच बोलणं पसंत करतात आणि एकमेकांना जसं आपण म्हटलं, की त्या डिव्होटीजचं असोसिएशन, अशा भक्तांचा संग लाभणं, की मग जेव्हा भक्तांचे विचार एकमेकांना सांगितले जातात, तेव्हा त्यातून त्या भक्तीचे नवीन नवीन मार्ग उलगडतात. नाहीतर बघा तुम्ही बघता भौतिक जगामध्ये मग एखादी जर पॉझिटिव्ह एखादी जर निराश व्यक्ती कुठेतरी बाजूला बसलेली असते, ते निराश विचार मनामध्ये असले, तेच तेच बोललं गेलं, तर मनाची काय अवस्था होते. पण हेच जेव्हा या संकीर्तनामध्ये आणि या भक्तांच्या संघामध्ये बघा किती आनंद आणि निर्मळ आनंद त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात, की माझ्या बोलण्यातून त्यांना हा निर्मळ आनंद आणि समाधान मिळतं. आणि हेच कुठेतरी आपल्याला अभ्युदय जाणायचा, या सगळ्या क्रिया कुठेतरी क्रियाकलापांमधूनच भगवंतांविषयी ते प्रेम जाणलं जातं. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात, त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा या गोपी दिसतायत आपल्याला चित्रामध्ये. त्या गोपी भगवंतांच्या प्रेमामध्ये इतक्या, मग हा जो माधुर्य रस आहे ना राधा आणि कृष्णाचा, हे दुसरं नाही, जो राधा म्हणजे हे तत्व भगवंतांचं. आणि हा माधुर्य रस जे राधा कुंड, श्याम कुंड, जे वृंदावनातलं आपण माधुर्य रसाच्या या कथा ज्या आहेत, त्या आपल्या क्षमतेच्या पलीकडे आहेत. हा रस आपल्याला समजणं. अशा या गोपी पण इतक्या भगवंतांमध्ये प्रेम भक्तीमध्ये इतक्या लीन आहेत, की मग ज्या ब्रह्मावरती रागावल्या, की एक पापणीची फडफड आम्हाला भगवंतांना बघू देण्यासाठी कुठेतरी ते भगवंतांचं सौंदर्य डोळ्यात सामावून घेत आहेत त्या. आणि म्हणूनच जे प्रेमाने भगवंतांची सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात, अशा या गोपी भगवंतांच्या अतिशय निकट, आणि त्यातली राधाराणी ही भगवंतांची अतिशय निकट गोपी. आणि त्यांना भगवंत सांगतात, की ते भगवंतांकडे येऊ शकतात. तेषामेवानुकंपार्थं अहं ज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मला वाटतं रेकॉर्डिंग चालू आहे. ठीक आहे, नंतर मग बघते. तर मग त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी, मग ज्या परीक्षित महाराजांचं आपण उदाहरण घेतलं, की जे ज्ञानी म्हणजे ज्ञान, जे जिज्ञासू कुठेतरी होते, की ज्यांना ज्ञान घ्यायचं होतं. शुकदेव गोस्वामींसारख्या ज्या व्यासपुत्रांकडून त्यांनी 7 दिवस कुठेतरी फक्त राहिले होते, त्यांना शाप मिळाला होता. आणि म्हणूनच मग अशा ज्ञानी रूपांच्या हृदयामध्ये भगवंत वास करतायत. आणि त्या ज्ञानाने मग त्या अज्ञानरूपी असुराचा नाश ह्या ज्ञानरूपी शस्त्रानेच केला जातो. आणि म्हणून त्या अंधकाराचा, मग त्या ज्ञानाने कुठेतरी त्या अंधकाराचा नाश केला जातो. शुकदेव मुनींकडून जेव्हा परीक्षित महाराजांनी हे ज्ञान संपादन केलं, मग ज्या कपिल मुनींकडून त्यांच्या मातेने ज्ञान संपादन केलेलं आहे, असे हे मुनी आपल्या मातेला ज्ञान देतात. असं हे ज्ञान संपादन करणं म्हणजे त्या अंधकाराचा नाश करणं आहे. असा हा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, की त्याचं ध्येय हे ज्ञान संपादन करणं पाहिजे. आणि त्याचं, की ज्या ज्या भक्तीच्या विविध अशा क्रियांवरून मग ते ज्ञान संपादन केलं जातं. या भक्ती मार्गातून ते ज्ञान घेतलं जातं. तो ज्ञानाचा मार्गही कुठेतरी भक्तीमध्येच विलीन होतो आहे. आणि मग अर्जुनाला प्रश्न काय पडलेला आहे बघा. अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदेवमजं विभुम आहुस्त्वा ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परमपवित्र, परमसत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून ना भगवंत बघा की अर्जुनाने मग फक्त प्रिय सखाय म्हणून त्याचं ऐकायचंय सगळं भगवंतांना शरण गेलेलं आहे पहिल्याच अध्यायामध्ये की तुम्ही मला सांगा मी काय निर्णय घेऊ. जो असमंजस झालेला अर्जुन आहे त्या अर्जुनाला आता सगळं पटलेलं आहे की तुम्हीच ज्या काही भगवंतांनी जे ज्ञान दिलेलं आहे कर्मयोगातून भक्ती योगातून जे ज्ञान भगवंतांनी अर्जुनापर्यंत पोहोचवलेलं आहे की सगळ्याच कारण कारणांचं परम कारण हे भगवंत आहे आणि परम पवित्र परम सत्य भगवंत आहेत हे शाश्वत दिव्य. विभू म्हणजे परमात्मा जो जो आत्मा म्हणजे अणु आहे आणि विभू म्हणजे परमात्मा हा हा सुपिरियर कुठेतरी श्रेष्ठ शक्ती आहे ही. आणि भगवंत अजन्म आहेत ते प्रत्येक जन्मामध्ये परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असे हे अजन्मा भगवंत आहेत जे प्रत्येक युगामध्ये जन्म होत आहेत प्रकट होत आहेत. आणि हे सगळं ज्ञान नारद असित देवल यासारख्या व्यास अशा महर्षींनी तर लिहून ठेवलेलं आहेच परंतु प्रत्यक्ष भगवंत तुम्ही मला हे तुमच्या मुखकमलातून सांगत आहात आणि त्या सत्याला तुम्ही पुष्टी दिलेली आहे की हे ज्ञान. मग भगवंत तेच म्हणतायत की या विभूतींना प्रत्यक्ष भगवंतांनी नाही सांगितलं तर कोण सांगणार आहेत. त्या सत्याला भगवंतांनी पुष्टी दिलेली आहे. सर्वमेतरुतं मन्ये यन्मान् वदसि केशव नहि ते भगवंत व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. 10.15 वचना. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे काही तुम्ही मला सांगितलं हे सगळं मी सत्य मानतो. ज्या भगवंतांना अर्जुनाने शरणागत गेलेला आहे आणि ज्यांना साष्टांग दंडवत घालून की तुम्ही माझे गुरु आहात तुम्ही जे काही मला सांगाल तुम्ही मला आता मार्गदर्शन करा आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाने याची कबुली दिलेली आहे 10व्या अध्यायामध्ये. इथेच कुठेतरी गीता संपली असती हो परंतु नाही. अजून ज्ञान घ्यायचंय आपल्याला या भौतिक जगाच्या बंधनातून सुटायचंय ते ज्ञान मिळालं नाहीये आणि त्या त्रिगुणांविषयी सुद्धा जाणायचंय. आणि म्हणूनच देवता सुद्धा दानव सुद्धा या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघणार आहोत की जिथे देवताही आहेत आणि दानवांचाही समावेश आहे परंतु कोणीही भगवंतांना जाणू शकलं नाही. प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःबद्दल जाणलेलं आहे आणि ते सांगतायत ते. हरे कृष्ण माताजी. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. 10.18 शतांश. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वाद करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थकत नाहीये तो अर्जुन. त्याला ज्ञान घेऊन की इतकं इतकं गूढ ज्ञान इतकं गुप्त ज्ञान इतकं इतकं ज्ञानात श्रेष्ठ आणि राजगुह्य आणि अनेक प्रकारचं ज्ञान अर्जुन घेतायत. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन होतंय. त्यांना जो काही अमृतमयी उपदेश मिळतो आहे भगवंतांच्या संभाषणामध्ये तो संभाषण ते संपूच नाही असं त्यांना वाटतंय कारण हे इतकं त्याचं रसास्वादन करण्याची त्यांची प्रचंड इच्छा आहे. परंतु भगवंतांना अर्जुन तेच विचारतायत की मग मी तुम्हाला कुठे जाणावं आणि कुठे तुमचं स्मरण करावं. मग सगळ्याचा उगम जिथे भगवंत आहेत भगवंतांपासूनच सगळ्या गोष्टी आहेत तिथे मी कुठे तुम्हाला जाणावं.
व ज्या सूचक अभिव्यक्तींविषयी हो. भगवंत सांगतायत. मग भगवान म्हणाले, ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे. मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन. परंतु ज्या प्रमुख विभक्ती आहेत, ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत, त्यांचेच मी कथन करीन. कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं ज्या प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा निवास आहे, त्या भगवंतांच्या हे जे ऐश्वर्य आहे हे अनंत आहे हो. त्या प्रत्येक गोष्टीला मी नाही सांगत, तर मी त्याच्या सूचक अभिव्यक्ती तुला सांगतोय आणि त्याचं वर्णन मी तुला इथे करून दाखवणार आहे. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंतही आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुद्गणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे, प्राणी मात्रांमधील चेतना देखील मीच आहे. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी आणि सर्व पर्वतांमधील मेरू पर्वत मी आहे. पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मी आहे, सेनापतींमधील कार्तिकेय मी आहे आणि जलाशयांमधला सागरही मीच आहे. महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञांमधील जपयज्ञ मी आहे, अचल पदार्थांमधील हिमालय पर्वत मी आहे. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मी आहे, गजेंद्रांमधील ऐरावत मी आहे, मनुष्यांमधील राजा मी आहे. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे, सर्पांमध्ये वासुकी मी आहे, नागांमध्ये अनंत मी आहे आणि जलचरांमध्ये वरुण मी आहे. पितरांमध्ये अर्यमा आहे आणि नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव ही मीच आहे. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह आणि पक्ष्यांमध्ये गरुड मीच आहे. सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमधील अध्यात्म विद्या मी आहे आणि तर्कशास्त्रांमधील निर्णायक सत्य देखील मीच आहे. अक्षरांमधील अकार मी आहे, समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे आणि अविनाशी काळ मी आहे. सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मा मी आहे. ब्रह्मदेव भगवंतच आहेत. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे. भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारण भगवंत आहे. स्त्रियांमधील जे गुण आहेत, कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा देखील भगवंत आहे. सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे, छंदांमध्ये गायत्री मी आहे, महिन्यांमध्ये मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे, ऋतूंमध्ये वसंत मी आहे. फसवणाऱ्यांमधला द्यूत देखील मीच आहे. तेजस्व्यांमधलं तेज मी आहे, विजय मी आहे आणि साहस आणि बलवानांचं बलही मीच आहे. वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मुनी मी आहे, महान विचारक कवींमध्ये उशना कवी मी आहे. अराजकतेचं दमन करणाऱ्या साधनांमध्ये दंड देखील मीच आहे बरं का. जे विजयेच्छू आहे त्यांची नीती मी आहे, रहस्यांमधील मौन मी आहे आणि ज्ञानी जनांमधलं ज्ञानही मीच आहे. संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हे परंतपा, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी जे तुला सांगितलं आहे ते माझ्या अनंत विभूतींचं केवळ एक सूचक आहे.
जे अक्षर आहे, क्षर आणि अक्षर, हलणार न हलणार, चल अचल, हे भगवंतांपासूनच आहे. त्याचं अस्तित्व भगवंतांशिवाय नाही. यद्यद्विभूतिमत्सत्त्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छं त्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाले आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. जे तेज आहे भगवंतांचं, जो भगवंतांपासून जे चैतन्य तेज, की त्याच्या या अभिव्यक्ती या एका स्फुल्लिंगातून तयार झालेल्या आहेत. अशा या भगवंतांचं विराट असं ऐश्वर्य आहे, अमाप ऐश्वर्य आहे. फक्त त्या अभिव्यक्ती भगवंतांच्या त्या एकेका स्फुल्लिंगातून आहेत, परंतु त्याची व्याप्ती ही किती दाखवली आणि त्या सूचक आहेत कुठेतरी. त्या ऋषींना, त्या त्या उच्चै श्रेवा तो अश्व, मग गजेंद्रांमध्ये आणि मग अनेक वेदांमध्ये, अनेक ज्ञानींमध्ये, अशा या सगळ्या सागरांमध्ये, महासागर, ऋषींमध्ये, या सगळ्याच्या कुठेतरी फक्त एक सूचक अभिव्यक्ती म्हणून भगवंतांनी सांगितले. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत अर्जुनाला की माझ्या या सगळ्या विभूतींची काय आवश्यकता आहे, की ज्या एका अंशाने, परमात्म्याचा जो अंश, आपण त्या परमात्म्याचे अंश आहोत. असा हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि त्याने सगळं विश्व व्यापून धारण केलेलं आहे. असा हा परमात्मा आहे. त्याचा परमात्म्यालाच आपल्याला जाणायचं आहे. हा आत्मा परमात्म्याचाच अंश आहे आणि असं हे सर्व विश्व ज्याने व्यापलेलं आहे, ज्या परमात्म्याने व्यापलेलं आहे. अशा मला तू विभूतींना जाणायची गरजच नाही, कारण अशा तू विश्वाला माझ्या या अंशातून व्यापून जाणलेला आहेस. इति दशमोध्याय. म्हणूनच या विभूती यातलं महत्वाचा टप्पा, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, चतुश्लोकी गीता ही महत्वाची आणि या विभूती या 10व्या अध्यायात मधल्या महत्वाच्या आहेत, ज्याचं वर्णन मी तुम्हाला प्रयत्नपूर्वक वाचून दाखवलेलं आहे. मग हे जे तात्पर्य आहे त्यांना मात्र तुम्ही जाणण्याचा निश्चितच प्रयत्न करा. इति दशमोध्याय समाप्तः. आता तुमचे काहीही प्रश्न असतील तर कृपया मी 10 मिनिटं 15 मिनिटं तुम्हाला देऊ इच्छेन. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न आहे? हो, तो माझा मगाचा शंका. हा, बोला माताजी, तुमचा प्रश्न पूर्णपणे बोला. 10व्या अध्यायातल्या 20व्या श्लोकात भगवान काय म्हणतात, की सर्व 9व्या भूत अध्यायात, शया 9व्या अध्याय. अच्छा, 10व्या अध्यायात पाहिजे तुम्हाला. 10व्या अध्यायातल्या 20व्या श्लोकात ते असं म्हणतायत, की सर्व भूत शया स्थित, म्हणजे मी सर्व भूतांच्या मध्ये आहे. बरोबर. आणि 9व्या अध्यायात ते काय म्हणतायत, की सर्व जीव माझ्या ठाई आहेत, पण मी त्यांच्यात नाही. आता हे तुम्हाला मी परस्पर विस्तृत विरुद्ध. हा, 1 मिनिट माताजी, मला 1 सेकंद दे ना जरा. हा.
सॉरी हा, मला ते कॉल म्हणजे घ्यायचं. 9व्या अध्यायात कसं म्हणतात ते, मत्स्थानी सर्वभूतानी. हा, येस येस. आणि पुढच्या माताजी, श्लोकात ते म्हणतात की न च मत्स्थानी भूतानी. येस माताजी, हे खूप म्हणजे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलात. माझ्याकडून मी प्रयत्नपूर्वक तुमच्या प्रश्नाचं निरसन करीन आणि तरीही नाही तर मी तुम्हाला त्याचा रेफरन्स पण पाठवीन ग्रुपवर माताजी. आता नीट लक्ष देऊन लक्षपूर्वक ऐका. भगवंत सांगतायत की माझ्या ठाई सर्वजण आहेत पण मी त्यांच्या ठाई नाही. इथे कुठेतरी कॉन्ट्राडिक्शन कसं आहे बघा, कारण ते आपल्याला जाणायचंय. मग मग याच्या उदाहरणादाखल मी सांगेन की जे विश्वरूप दर्शन दाखवलंय ही सुद्धा एक कन्सेप्ट आहे आणि हे कुठेतरी तात्पुरतं रूप भगवंतांनी धारण केलंय. मग या भगवंतांच्या सगळ्या शक्ती आहेत. अचिंत्य भेदा भेद, भेदा अभेद. बघा की जे कुठेतरी भेद म्हणजे कुठेतरी एकत्र पण आहेत आणि कुठेतरी कुठेतरी वेगळं पण आहे. आणि या सगळ्याला जाणण्यासाठी तितकं आपलं कुठेतरी पात्रता म्हणजे आपल्याला त्या भगवंतांच्या शक्ती जाणायच्या आहेत माताजी. या शक्तींद्वारे भगवंत कुठेतरी हे सांगू इच्छितात की मी या शक्तींद्वारे, मग आपल्याला पुढे ईशोपनिषदामध्ये पण त्याचा रेफरन्स आहे. तो मी तुम्हाला अगदी पूर्णपणे तो त्याचा पॅरेग्राफ पाठवीन माताजी. इतकं सुंदर त्याच्यामध्ये वर्णन आहे, तोच मी आता शोधायचा प्रयत्न करत होते. पण मी तुम्हाला याचा पूर्ण, कारण कुठेतरी हे जे कॉन्ट्रॅडिक्टरी होतं की मी तुमच्या ठाई आहे परंतु तुम्ही मला जाणू शकलेले नाही आहात. मग या परमात्म्याला जाणायचा हा मी एक भाग सांगितला, परंतु हा जो अचिंत्य भेदाभेद म्हणून जो कन्सेप्ट आहे तो आपल्याला जाणायचा आहे. कारण त्या ज्या भगवंतांच्या शक्तींद्वारे, की भगवंत आत्ता इथे आहेत आणि ते नंतर दुसरीकडे म्हणजे जवळही आहेत आणि लांबही आहेत. या ज्या भेदा अभेद याला जाणायचंय आपल्याला, हा जाणणं महत्वाचं आहे आणि म्हणून भगवंत ते सांगतायत. आणि नाही, म्हणूनच मग ज्या, हा बोला माताजी. मला काय म्हणायचंय की सृष्टीच्या सर्व प्राणी मात्रामध्ये परमात्मा आत्मा रूपाने आहे. बरोबर आणि बरोबर तो गेला की त्याचं शरीर गेलं. आत्मा गेला की शरीराचं पंचमहाभूताचं शरीर खाली पडतं. देह देह जीर्ण झालाय, देह टाकला, पंचमहाभूताचं शरीर आहे आणि आत्मा म्हणजे परमेश्वराचा अंश आहे. अविनाशी आहे आणि तो. मग तो आत्मा आणि दुसरं तो शरीर धारण सर्वांमध्ये करतो. आहे. हा तो सर्वांमध्ये आहे. पशुपक्ष्यांमध्ये सुद्धा आहे. बरोबर. पण पशुपक्ष्यांना बुद्धी परमेश्वराला जाणण्याची नाहीये की जी फक्त नाहीये, माणसा. अगदी बरोबर. म्हणून म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं बघा, त्यांच्यामध्ये असं कसं परमेश्वर संस्पर्शजा म्हणतात? काय काय मग म्हणजे पशुपक्ष्यांमध्ये आत्मा आहे म्हणजे परमेश्वर आहे. हम्म मग ते असं कसं म्हणतात की मी त्यांच्या ठाई नाही? पण ते सगळ्याच जीवांबद्दल सांगतायत माताजी. मी त्यांच्या हो ना ठाई मग. नाही. मग ते त्यांच्या ठाई नाही म्हणजे भगवंत त्या शक्तींद्वारे सांगतायत. मी तेच तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतेय की भगवंतांच्या या शक्तींद्वारे भगवंत, परमात्मा सगळ्यांमध्ये आहे. मग त्या सजीवांमध्ये त्या इच्छांद्वारे माताजी, ज्या 84 लक्ष योनींमध्ये ज्या ज्या काही सजीव आहेत जे काही सजीव आहेत त्या सर्वांमध्ये परमात्म्याचा अंश आहे. प्रत्येकामध्ये आत्मा स्थित आहे आणि तो परमात्म्याचाच अंश आहे. बुद्धी आणि हा भाग पुढचा भाग आहे की मग हे ज्यांच्यामध्ये का ना करतात? मी त्यांच्यात नाही असं कसं म्हणतात? नाही. तुम्ही ते वाक्य, मग मी तुम्हाला ना हा संदर्भ पाठवते, तुमच्या ते लक्षात येत हो. नाही, मी समजावून सांगण्याचा. मी तुम्हाला तो संदर्भ पूर्ण ईशोपनिषदामध्ये पण संदर्भ आहे की कशा प्रकारे भगवंत, आणि तुम्ही एक काम करा, मी तुमच्यासाठी ते तात्पर्य, एक सेकंद थांबा. 9.4 आहे तो श्लोक. एक सेकंद थांबा. त्रास दिला हा माताजी. नाही नाही पण नाही, मला बिलकुल नाही, बिलकुल त्रास नाही. मला हे अपेक्षित आहे आणि उलट तुम्ही खूप चांगलं केलंय हे विचारून, आणि म्हणूनच मला ते सांगण्याचं तुम्हाला काम आहे माताजी. नक्कीच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. हा, हे जो 9.4 आणि हा श्लोक आहे 10 बघा माताजी, हा 9.4 श्लोक आहे. मया हो. तत्विदम सर्वम जगत व्यक्त मूर्तीना मत्थानी हो. सर्वभूतानी न चाहम तेष्वस्थितः. आता बघा, हा. ऐका, भगवंतांचा साक्षात्कार स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे होऊ शकत नाही असे सांगितले आहे की अतः श्रीकृष्ण नामादी नभवेत ग्राह्यम इंद्रियहि सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यदः. स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे भगवान श्रीकृष्णाचे नाम, गुण, लीला
इत्यादी जाणणे शक्य नाही. योग्य मार्गदर्शनाखाली जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झाला आहे त्यालाच केवळ भगवंत प्रकट होतात. हे भक्ती रसामृत सिंधू नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मी जे तुम्हाला म्हटलं त्याच्यातला हा संदर्भ आहे. जर मनुष्याने भगवान श्री गोविंदांच्या ठाई प्रेमभाव विकसित केला तर तो श्री गोविंदांना आपल्या अंतर्यामी तसेच आपल्या बाहेर सर्वत्र पाहू शकतो. म्हणून सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाहीत. या श्लोकामध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत हे सर्व व्यापी असले तरी त्यांची प्राकृत इंद्रियांद्वारे अनुभूती होऊ शकत नाही. येथे अव्यक्त मूर्तींना या शब्दावरून हे दर्शवण्यात आले आहे. कारण आपल्या ज्या सक्षम नाहीयेत तितकी इंद्रिय आणि कुठेतरी ती सदोष आहेत, त्यामुळे त्यांच्याद्वारे नाही, तथापि वस्तुतः आपण जरी त्यांना पाहू शकलो नाही तरी सर्व काही त्यांच्यामध्ये स्थित आहे. 7व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे संपूर्ण भौतिक सृष्टी म्हणजे त्यांच्या दोन भिन्न शक्तींचा परा किंवा आध्यात्मिक शक्ती आणि अपरा किंवा भौतिक शक्ती यांचा संयोग आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश संपूर्ण विश्वभर पसरलेला आहे त्याप्रमाणे भगवंतांची शक्ती संपूर्ण सृष्टीत पसरलेली आहे. सर्व काही त्या शक्तीच्या आश्रयाखाली स्थित आहे. तरीही कोणी असा निष्कर्ष काढू नये की भगवंत ज्या अर्थी सर्वव्यापी आहेत त्या अर्थी त्यांचे वैयक्तिक अस्तित्व नष्ट झाले आहे. अशा युक्तिवादाचे खंडन करण्यासाठी भगवंत म्हणतात, मी सर्वव्यापी आहे, सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, तरी मी अलिप्त आहे. उदाहरणार्थ राजा हा प्रशासनाचा अधिपती आहे आणि ते प्रशासन म्हणजे राजाच्या शक्तीचा आविष्कार आहे. प्रशासनातील विविध विभाग म्हणजे राज्याच्या शक्ती आहेत आणि प्रत्येक विभाग हा राजाच्या शक्तीवर आश्रित असतो. परंतु राजा व्यक्तिशः प्रत्येक विभागात उपस्थित असावा अशी अपेक्षा कोणालाही करता येणार नाही. हे एक स्थूल उदाहरण आहे. त्याचप्रमाणे आपण पाहत असलेले सारे सृष्ट पदार्थ भौतिक आणि आध्यात्मिक जगतात अस्तित्वात असणारे सर्व काही भगवंतांच्या शक्तीवर आश्रित आहे. भगवंतांच्या विविध शक्तींच्या विस्तारामुळे सृष्टीची निर्मिती होते आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे विष्टभ्याहम विदम कृत्स्नम ते आपल्या वैयक्तिक प्रतिनिधित्वाने म्हणजेच परमात्मा रूपाने तसेच विविध शक्तींच्या विस्ताराने सर्वत्र उपस्थित आहे. माताजी समजलं? माताजी माझी कुठली शंका काही माझी दूर झाली नाही. पण कारण काय तरीही आहे, सर्व समजा आई शक्ती आणि माताजी आई आणि नाही तुम्ही खूप सामान्य विचार, तुम्ही जो विचार करता आहे तो विचार तुमचा योग्य आहे, पण ते जाणून घ्यायचाही प्रयत्न करा की त्या शक्तींद्वारे भगवंतांच्या शक्तींद्वारे त्यांना तुम्ही जे म्हणताय ते कारण ते नाहीच आहे. तसं परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयात आहे माताजी, त्यांच्या हो ठाई ना, मग नाहीये असं तेच म्हणतात की नाहीये म्हणून. नाही. मग तुम्ही ते जाणत नाहीये, ते ठाई नाहीयेत हे तशा प्रकारे नाही सांगत आहेत भगवंत. भगवंत सांगता आहेत की त्या प्रत्येक विभागामध्ये त्या सदोष नाही, त्या सदोष इंद्रियांमुळे त्या दिसत नाहीयेत. प्रत्येकाला ते शक्य नाहीये आणि म्हणूनच त्या शक्तींद्वारे भगवंत तिथे हा संदर्भ, हे तात्पर्य कळलं नाही का तुम्हाला माताजी? मी वाचलं ते. नाही मला कळलं, मला मग नाही मी कळलं. तुम्हाला कारण काय आहे, अजून मी तुम्हाला माझ्या भाषेत लिहून तुम्हाला मी संदर्भ पाठवते. हो हो, हरकत नाही. कारण मी माझ्या तुमच्या मनात कसं शंका येते मला मनात कसं येते की समजा आई आणि मुलगा आहे. हा हा आता ती ती आई त्या मुलाची आई आहे. हा तो जरी म्हणाला की मी नाही मानत तुला, तरी ती आई आहेच ना. मग ती आहेच आई, त्याच्यात कुठेच काही मग नाहीये. तसं ह्यांना जरी परमेश्वर कळला नाही तरी त्यांच्यात परमेश्वर आहेच ना. परमेश्वर आहेच. मग परमेश्वराच्या त्या शक्ती जाणा. परमेश्वर त्यांना दिसत नाहीये हे मी तुम्हाला पुन्हा हा संदर्भ नीट समजावून सांगते माताजी. बरं आता तुम्ही ते कदाचित पाठवा मला. मी तुम्हाला पाठवते. मग मी काही बघते. तुम्हाला तरी कळलं नाही तरी मी माझ्या कोणी सिनियरशी अजून कुठल्या सोप्या भाषेत तुम्हाला समजू शकेल त्यासाठी सुद्धा डिस्कस करेन. काही तुम्ही काळजी करू नका. मला त्याच्यात काही त्रास नाहीये. उलट मला खूप आनंद आहे. तुम्ही हा प्रश्न विचारलाय त्याच्यात आनंद आहे आणि नक्की त्याचं निरसन होईल माताजी. काही काळजी करू नका. हरे कृष्ण. कुणाला नाही, बाकी काही प्रश्न आहेत? कालपासून ते श्लोक माझ्या डोक्यामध्ये आहेत. हा. मला चैन पडेना की
असं कसं व्हायला? हा हा नाही तसं नाहीये ते. मी तुम्हाला नक्कीच म्हणजे तुमचा प्रश्न हा आहे की तुम्ही मला तुमचा प्रश्न एकदा परत एकदा सांगा नीट. हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट झालात. हा बोला माताजी. 10व्या अध्यायातल्या 20व्या श्लोकात ते काय म्हणतायत, की सर्व भूतस्थानी मी सर्व भूतांच्या मध्ये आहे. हा आणि 9व्या अध्यायात काय म्हणतात, की मी त्यांच्यात नाहीये. 9व्या अध्यायाचा श्लोक 4. मग त्या हे 4थ्या श्लोकालाच एका तुम्ही नीट जाणून घ्यायला पाहिजे. 10व्या श्लोकामध्ये भगवंतांनी विभूती दिलेल्या आहेत. तुमचा जो प्रश्न आहे ना तो थोडासा तुमच्या याने बरोबर वाटतोय तुम्हाला, पण थोडासा हे आहे म्हणजे नॉट एक्झॅक्टली कन्फ्युजिंग, बट तो रिलेट करून नाही. तुम्ही तो असा संदर्भ जो जोडताय तो योग्य वाटत नाहीये. त्यातूनही मी तुम्हाला निश्चित प्रयत्नपूर्वक मी तुम्हाला याचं पर्सनलवर नाही, टाकीन, नाहीतर ग्रुपवर टाकीन. 10व्या अध्याय सोडून द्या. 9व्या अध्यायातलं सुद्धा 4था आणि 5वा श्लोक ठीक आहे, ठीक एकमेकांच्या आहे. विरुद्ध आहे. नक्की, नक्की. ते कॉन्ट्राडिक्टरी आणि त्याच्यावरच मी तुम्हाला दिलं आणि त्याच्यावर मी अजून हा, तुम्हाला पाठवीन. नक्की, नक्की. हा. 9व्या अध्यायातला तुमचा प्रश्न अतिशय योग्य आहे माताजी आणि त्याचं कारण मी तुम्हाला समजावलं, पण जरी समजलं नसेल तर मी तुम्हाला सोप्या भाषेत पाठवते माताजी. हो. नक्की. सॉरी बरं का त्रास दिला नाही, थोडा. नाही, नाही. बिलकुल सॉरी नाही. मला आवडेल. मी नक्की तुम्हाला पाठवेन ते. ठीक आहे? हरे कृष्ण बाकी माताजी. हरे कृष्ण किरण प्रभूजी बोला. या बाबतीत एक मागे एक मी उदाहरण म्हणजे ऐकलं होतं हिंदीमध्ये, की आपण ज्या वेळेला समुद्र जो असतो हां, त्या समुद्रातून 1-2 बादल्या पाणी काढून घेणं, हां, म्हणजे त्या पाणी जे बादलीमध्ये जे समुद्राचं पाणी घेतलेलं आहे, हां. म्हणजे ते समुद्रच असल्यासारखं होत नाही. कारण समुद्राचं पाणी सगळे गुण आहेत त्यात. हां, खारटपणा आहे. परत समुद्राचा खारेपणा खारटपणा आहे, आहे. सगळे आहे. पण समुद्राची जी शक्ती आहे ती बादलीतल्या पाण्यामध्ये होत नाही. नाही, नाही. मोठमोठ्या लाटा येणं हे हां. बादलीतल्या पाण्यामधून होऊच शकणार नाहीत. नाही, नाही. असा या संदर्भानं जर बघितलं तर हे भगवंत हे प्रत्येक जीवामध्ये आहे. म्हणून तर कालच्या अध्यायात आहे ना, की त्यांची शक्ती अध्यात्म हा तीच मूळ नाहीये. स्वभाव आहे. अध्यात्म हा हा, मूळ स्वभाव आहे. मूळ स्वभाव आहे. आपण गुणाने भगवंतांसारखेच आहोत, पण आपण आहोत, क्वालिटेटिव्हली असलो तरी क्वांटिटेटिव्हली नाही आहोत आपण क्वांटिटेटिव्हली नाही भगवंतांचे. होत. हां, अच्छा, ते जाणायचं आहे. हा एक हे वेगळा जाणायचं. मुद्दा आहे. नक्कीच, नक्कीच. पण प्रभूजी बरोबर. माताजींना काय हवंय, की ते त्यांच्या ठायी आहेत पण आणि नाहीत. हे कुठेतरी जे कॉन्ट्राडिक्टरी आहे त्यांच्या शक्ती, अचिंत्य बरोबर. भेदाभेद त्या हे भगवंत शक्ती त्या रूपानं नाहीये त्या, असं माझं मत आहे. अचिंत्य भेदाभेद जसं त्या राजाचं उदाहरण दिलं आहे, की तो हा, प्रत्येक विभागामध्ये नाही जाऊ शकत आणि प्रत्येक विभागामध्ये तिथे तिथे प्रेझेंट राहू शकत नाही. परंतु तो बरोबर. सुपरव्हिजन म्हणजे तो ओव्हरऑल सगळ्यांना बघतोय. पण हेच त्यांना थोडंसं सोप्या भाषेत मी सांगेन. अचिंत्य भेदाभेद याला म्हणतात कुठेतरी. ते मी नक्की त्यांना थोडंसं प्रयत्नपूर्वक सांगेन नक्की. बाकी कोणाला काही हरे प्रश्न कृष्ण. आहेत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. थँक्यू. धन्यवाद माताजी. धन्यवाद, वाञ्छा धन्यवाद. कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. आपण एकदा मंत्र म्हणूया. हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, हरे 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 राम हरे राम हरे राम राम हरे राम हरे. हरे हरे बाकी हरे सगळ्यांना अध्याय हरे. समजले दोन्ही? कुठे काही घाई झाली नाहीये ना? सगळ्यांना नाही व्यवस्थित समजलंय? हो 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 धन्यवाद सगळ्यांना. धन्यवाद. मी धन्यवाद देव माताजी. समाधानी झाले. देव सगळ्यामध्ये असेल तर इतके क्राईम्स नाही होणार. जेव्हा व्यक्ती भक्ती मार्गाकडे जातो तेव्हा देवाचा प्रत्यय येतो. मे बी हे कारण. हो नक्कीच माताजी कसं आहे ना, की प्रत्येक सगळ्यामध्ये देव असेल तर इतके क्राईम्स, कारण मग जसं म्हटलंय ना, की बीजदाता तर भगवंतच आहे. मग खरं सगळे बंधूच्या नात्याने आणि मग हे जे काही अण्वस्त्र बनवली जात आहेत, देशादेशामधलं जे काही क्रिमिनल आणि जे काही अतिरेकी तयार होत आहेत, हे खरं काहीच व्हायला नको पाहिजे. परंतु ते नाही, जाणण्या इतकं, नाही. कारण मग नाही कुठेतरी माऊली. त्या त्रिगुणांचा प्रभाव आहे ना, नाही, सात्विक, नाही. राजसिक आणि तामसिक. सगळ्यामध्ये जरी नाही माऊली, आत्मा परमेश्वर जरी त्याच्यात असला तरी माणसाला कर्माचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि एक्झॅक्टली. त्या स्वातंत्र्याचा उपयोग ते वाईट कामासाठी करतात. त्याच्याशी पण त्या परमेश्वराचं कर्मावर काही संबंध प्रभाव कशाचा आहे माताजी? कर्मावर प्रभाव कशाचा आहे? नाही. त्यांना जी सूट दिली त्रिगुणांचा. परमेश्वराने त्रिगुणांचा प्रभाव आहे ना. आणि
काम, क्रोध, लोभ तुम्हाला भगवंतांनी सांगितलंय, मोहमाया भगवंतांचीच आहे, योगमाया भगवंतांचीच आहे. पण भगवंतांनी सूट मात्र तुम्ही म्हणता तशी दिली आहे तुम्हाला. बॉल इज इन हा युअर कोर्ट. तुम्हाला ठरवायचंय, हा तुम्हाला काय करायचंय आणि ते. मग आणि असे लोक तामसी बुद्धीचा जास्त उपयोग करतात हां, मग म्हणून मग ती मग ते तामसी अतिशय बुद्धी म्हणजे काय? त्रिगुण. मग त्या हा त्रिगुणांचा हो ना प्रभाव आहे त्या कर्मावर. हा म्हणून जे म्हणून मग भोगताय ते ते आपल्या कर्माने अतिरेकाकडे भोगताय. जातात. अगदी हम्म बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणून त्या त्रिगुणांचा सगळा प्रभाव कर्माने भोगतोय. जर त्या कर्माच्या फळांपासून मुक्त झाला, जर कर्माचा भोगताच आपण नाही म्हटलं, तर त्या कर्मफळांपासून पण मुक्ती होईल. जर सर्व भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम तोच सगळ्याचा भोक्ता आहे हे जर म्हटलं, तर त्या कर्माच्या हम्म बंधनातून आपोआप सुटाल. परंतु ते मी आहे ना, मला पाहिजे ते सगळं. भोगता मीच हम्म. आहे, सगळं माझंच आहे. हा ज्या मी आहे, तो मी सगळ्याला कारणीभूत आहे ना कुठेतरी. त्यामुळे असं सगळं आहे, आपल्याला त्याला पुढे अजून जाणायचं आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. खूप आनंद आहे असा संवाद साधल्यावर खूप आनंद वाटतो आणि सगळेजण तुम्ही अशाच प्रकारे अध्ययन वर्गामध्ये इतके सखोल ज्ञान घेत राहावं हीच इच्छा आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. उद्या अरे भेटूया आपण 3 वाजता. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण.